महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांचा नांदेड जिल्ह्यातील करमोडी, पिंपरखेड, हिमायतनगर या आदी नदीकाठच्या गावांना प्रत्यक्ष भेटी देऊन दौरा पार पडलाय. दौरा दरम्यान त्यांनी शेतकऱ्यांच्या अडचणी ऐकून घेऊन तहसीलदार जीवराज दापकर यांना अतिपावसानं खचलेल्या विहिरी, पडलेली घरं आणि नुकसान झालेल्या पिकांचे तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. हा दौरा जिल्हा परिषद पंचायत समित्यांच्या निवडणुकीवर डोळा ठेवून असल्याचं विरोधकांकडून ऐकायला मिळत आहे. काही असो, अतिवृष्टीनं नागवला गेलेल्या अनेक शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे अशी अपेक्षा शेतकरी वर्गातून केली जाते. यावेळी हदगाव तालुक्याचे आमदार माधवराव पाटील, जवळगावकर तहसीलदार जीवराज दापकर, पिंपरखेडचे सरपंच पिंटू पाटील वाकोडे, अनिल पवार पाटील, व्यंकटेश निर्मल यांच्यासह असंख्य काँग्रेस राष्ट्रवादीचे कार्यकर्ते सोबत होते. बर, त्याला रिंग टाकली होती विटेचं, मग ते पडलं, मग पंचनाम्यामध्ये घेतलं, मग का नाही घेतलं, का नाही सांगितलं? तहसीलदार, आपलं ठरलेलं आहे की जर ह्या पुराच्या काळामध्ये काही शेतकऱ्यांचं विहिरी बुजल्या, गाळाने बुजल्या किंवा पडल्या, खचल्या, तर ते पंचनामे केले तर मग आम्ही त्यांना मागणी करणार आहे, मनरेगामधनं ह्यांना मदत करा. कशातनं करायचं ते सरकार विचार करेल, कारण पुन्हा त्या विहिरीचं गाळ काढून त्यांना पूर्ववत केल्याशिवाय त्यांना पुढं पिकच घेता येणार नाही. बरं, आता हे जर गेलं तर ह्याच्यानंतर तुम्ही हरभरा घेणार आहे का आर्ली वरायटीची तूर घेणार आहे? ऑक्टोबर 15 पुढं गहू. घराचं जे पडझड झालेली आहे त्याला तर नवीन घराला एसडीएफच्या नॉर्म मध्ये पण ते कमी पैसे मिळतात. आपल्याला एसडीएफच्या नॉर्म पेक्षा जास्तीचे पैसे पाहिजेत. मागं आम्ही सरकारमध्ये होतो त्यावेळेस आम्ही जास्तीचे पैसे दिलेले. आमच्या तलाठी मॅडमचं असं म्हणणं आहे की पुराने उसाचं नुकसान होत नाही, आम्ही पंचनामे करतो. आमच्या तलाठी मॅडमचे हाऊस समोर आहे, तिकडे असेल इथं सोयाबीनचं नुकसान झालेलं तुला मला डोळ्याने दिसतंय. जर तिथं पलीकडे कापूस असता तर कापसाचं नुकसान झालेलं डोळ्याने दिसतंय. इथं ऊसाचं कुठलंही नुकसान झालं नाही. एक मिनिट, मी माझी स्वतःची शेती आहे, मी ऊसाची शेती करणारा एक शेतकरी आहे. ऊसाच्या रानामध्ये पाणी काही दिवस राहिलं आमच्या कोल्हापूर सांगली त्या भागामध्ये, पंचगंगा, कोयना, कृष्णा, इथं ऊसाच्या मध्ये काही दिवस पाणी राहिलं आणि पाणी ओसरलं तरी देखील ऊसाचं पीक इतकं काही अडचणीमध्ये येत नाही. जास्त काळ पाणी राहिलं तर मग मात्र जास्त काळ सर. तहसीलदार असं म्हणायचं की नदीच्या जवळच्या पात्रामध्ये कायमच त्यांना पाणी जर राहणार असेल तर त्याच थोडेसे फोटो काढून त्याच हे करून त्याचे पंचनामे करावेत. घ्यायचा निर्णय तुमच्या हातात नाही, घ्यायचा निर्णय सरकारचा आहे. आम्ही लोक सरकारकडे मागणी करू, परंतु जर उद्या पंचनामेच केले नाही तर ऊसाचे म्हणजे नाही म्हणाय सर. इकडचा पंचनामा म्हणत नाही मी, पण आमदार नदीच्या जवळ असणारा ऊस जो नदीच्या पात्रामध्ये, कारण अजून एक स्पेल येणार आहे तो कोणत्या ऑगस्टचा. न्यूज 15 मराठी साठी बालाजी खडबळे, नांदेड.